आपल्याला पाहायला मिळते सुशांत आणि आशिष अशी जोडी ज्या सलामीवीरांनी मागील सामना जिंकून दिला होता ते सलामीवीर आपण मैदानात पाहतो शिरढोण संघाचे. दरम्यान खाडी संघाचा गोलंदाज आपण पाहतो पहिल्या चेंडूवरती जोराचा अपील या ठिकाणी आपण पाहू शकाल. अतिशय चांगली गोलंदाजी आपण पाहायला मिळते ते खाडी संघाचा गोलंदाज आपण पाहतोय. राजेश गोलंदाजी करतोय. पहिला चेंडू मात्र निर्धाव चेंडू फेकी गेलाय गोलंदाज राजेशनं. सामोरे फलंदाज सुशांतला आपण पाहू शकाल. एकीकडे सुशांत आणि एकीकडे आशिष अशी सलामी जोडी आपल्याला मैदानात पाहायला मिळते. दरम्यान आणखीन एक चेंडू निर्धाव. पहिल्या चेंडूमध्ये जर आपण विचार केला तर खंड्याचा वापर करत असताना चेंडू गुड लेंथवरनं टेकआउट होताना आपण पाहिला. त्यानंतर दुसऱ्या चेंडूमध्ये आपल्याला विविधता पाहायला मिळाली. चेंडू पडल्यानंतर काहीसा डीप राहणारा चेंडू म्हणजेच की दोन चेंडूमध्ये आपण निश्चितच व्हेरिएशन पाहिलं. कधी चेंडू उसळताना पाहिला तर कधी चेंडू डीपला राहताना पाहिला. दरम्यान हा चेंडू उसळत्या चेंडूला उसळता जवाब आपण पाहू शकाल. चेंडू गेलाय तो फाईन लेग सीमारेषेबाहेर. दमदार षटकार फलंदाज सुशांतच्या बॅटमधनं येणारा हा सुरुवातीचा पहिला षटकार शिरढोण संघासाठी. दरम्यान आणखीन स्लोअर चेंडू आपण पाहू शकाल कारण की आपण पाहिलं मागील चेंडूवरती एक दमदार षटकार ठोकला होता. त्यानंतर गतीमध्ये परिवर्तन दाखवलं गोलंदाज राजेशनं आणि तोपर्यंत एक धाव दोन्ही फलंदाज एकवटतात. एक धावेच्या मदतीने मात्र संघाची जर धावसंख्या आपण पाहिली तर 7 धावा धापल करते आपल्याला पाहायला मिळते. दोन चेंडूवर निर्धाव फेकी केले होते गोलंदाजाने. त्यानंतर मात्र एक दमदार षटकार दाखवला तो फलंदाज सुशांतनं आणि त्यानंतर एक सिंगल कन्व्हर्ट केली जाते. चला खाडी संघ आपण विलंब करू नका. आपण पाहू शकाल दुखापतग्रस्त थोडासा खेळाडू या ठिकाणी मात्र आमच्याकडे अवधी फार कमी आहे मित्रांनो. एक दिवसीय स्पर्धा आपण पाहतोय. आलेल्या तमाम प्रेक्षकांचं ह्या स्पर्धेमध्ये मी पुनश्च सहर्ष स्वागत करतो आणि युट्यूबच्या माध्यमातून ते स्पर्धा घर बसल्या या स्पर्धेचा आनंद घेतात त्यांचं देखील मी पुन्हा सहर्ष स्वागत करतोय. दरम्यान हा चेंडू ह्यावेळेस मात्र कव्हरच्या डोक्यावरून चेंडू आलाय तो कव्हरच्या सीमारेषेबाहेर. वनबॉल चौका. या चौकाराच्या सहाय्याने मात्र धावसंख्येचा विचार केला तर दुहेरी अंकात धावसंख्या आपल्याला पाहायला मिळेल. ते 11 धावा धापल करते आपल्याला पाहायला मिळते. सुरेख फलंदाजी आतापर्यंत ह्या दोन फलंदाजांमध्ये शांत डोक्याने फलंदाजी मिळणे आतापर्यंत पाहायला मिळेल. दरम्यान हा चेंडू सुरक्षित फटका ज्याला म्हटला जातोय लॉंगॉनच्या क्षेत्रामध्ये आपण सातत्याने म्हणत असतो की फलंदाज जास्तीत जास्त व्ही सेप मध्ये खेळायला हवा. लॉंगॉन आणि लॉंगऑफच्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त धावसंख्या यायला हवी आणि तशा प्रकारची फटकेबाजी आपण आशिषच्या बॅटमध्ये पाहिली. ज्या आशिषनं पहिला सामना जिंकून दिला होता शिरढोण संघाला मॅन ऑफ द मॅचचा मानकरी झाला होता तो आशिष या ठिकाणी आपला चांगला खेळ मैदानावरती दाखवताना आपण पाहतो. ज्याने 2 चेंडूमध्ये सलग 2 चौकार टोकत 8 धावसंख्येचं योगदान दिलं आपल्या संघासाठी. तर संघाची धावसंख्या आपण पाहिली तर पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 15 धावा दाखल करते आपल्याला पाहायला मिळतात त्या शिरढोण संघाच्या. 3 षटकांचा सामना असणारा 3 षटकांमध्ये जास्तीत जास्त धावसंख्येचा मानस. चला खाडी संघ सातत्याने आपण टीम मीटिंग करता आपल्याला सूचना असेल तुषार पवार यांच्याकडनं 1000 रुपयाचं पारितोषिक आलंय. गोलंदाज निलेश म्हात्रेनं जर 3 विकेट बॅक टू बॅक 3 विकेट म्हणजेच की विकेट हॅट्रिक जर या ठिकाणी नोंदवली तर निलेश म्हात्रेसाठी या ठिकाणी सुवर्ण संधी. तुषार पवार यांच्याकडनं सुवर्ण संधी आपण पाहू शकाल निलेश म्हात्रेसाठी आली. किशोर पवार यांच्याकडनं निश्चितच आपण पाहू शकाल 1000 रुपयाचं पारितोषिक आलंय.
गोलंदाजासाठी सुवर्ण संधी आली, ज्या निलेशनं मागील सामन्यामध्ये चांगली कामगिरी केली होती, अष्टपैलू कामगिरी आपण पाहिली होती निलेशची खार्डी संघासाठी, त्यात निलेशला आपण पाहतोय. मात्र ह्या सामन्यामध्ये कशी कामगिरी असणार आहे निलेशची, कारण की त्या निलेशसाठी किशोर पोरजी यांच्याकडनं पारितोषिक आलंय. दरम्यान हा चेंडू हलक्या हाताने चेंडूला खेळून करण्यात येतो. स्क्वेअर लेगच्या क्षेत्रामध्ये आपण पाहू शकाल क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान एक धाव पूर्ण केली जाते. एका धावेने मात्र सांघिक धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या आपल्याला पाहायला मिळेल ती शिरडोन संघाची 16 धावा. पहिल्या षटकात तब्बल 15 धावसंख्या कुठून काढली जाते ह्या शिरडोन संघाकडनं. त्यानंतर मात्र या येत्या जर काही चेंडूंचा विचार केला तर मोठ्या धावसंख्येचा माणूस बाळगला असावं ह्या शिरडोन संघानं. मात्र कशी धावसंख्या उभारणार हे दोन फलंदाज जे सलामीचे फलंदाज आपण मैदानामध्ये पाहतोय. निलेश मात्र दरम्यान हा चेंडू अतिशय चांगला फटका, स्वतःचा बॅलन्स गमावला, मात्र जी धावसंख्या मिळवायची होती मी म्हणेन ती मिळवली जाते या फलंदाज आशिषच्या माध्यमातून. अतिशय सुंदर फटका, क्रिकेटमधील एक जे सौंदर्य ज्याला म्हटलं जातंय त्या प्रकारचं सौंदर्य ह्या क्रिकेटमध्ये दाखवताना आपण पाहतोय. त्या आशिषला चौकार आलाय तो फाईनलेगच्या क्षेत्रामध्ये. या चौकारानं मात्र धावसंख्येमध्ये परिवर्तन आपल्याला पाहायला मिळालं. तब्बल धावसंख्या 20 धावा धावपलकावरती आपण पाहतोय आणि सलग तिसरा चौकार म्हणजेच की चौकारांची पहिली हॅट्रिक या फलंदाजाच्या नावावरती आपण पाहतोय. सलग तिसरा चौकार आलाय फलंदाज आशिषच्या बॅटमधनं. अतिशय सुंदर फटकेबाजी, कारण की षटकार मारणं आपण जर विचार केला तर सोपा मी म्हणेन, परंतु क्रिकेटमध्ये आपली कला जर सिद्ध करायची असेल तर चौकार आपल्याला मारता यायला हवा आणि ती कला क्रिकेटची मी म्हणेन ह्या मैदानावरती दाखवली ते आशिषनं. दरम्यान एक धाव एकवटली जाते. एका धावेने मात्र सांघिक धावसंख्येचा जर विचार केला तर 21 धावा धावपलकावरती प्रथम सत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात त्या शिरडोन संघाच्या. गोलंदाज निलेश मात्रेसाठी सुवर्ण संधी आली होती. आतापर्यंत 3 चेंडू फेकलेत, मात्र उर्वरित 3 चेंडूंमध्ये जर 3 सफलता प्राप्त केल्या तर किशोर पोरजी यांच्याकडनं किशोर पवार निश्चित किशोर पवार यांच्याकडनं आपण पाहू शकाल. दरम्यान अपील केली जाते. आयरिश संघाचा हा खेळाडू ज्यांचा खेळ आपण पाहिला, मात्र त्यांच्याकडनं या ठिकाणी पारितोषिक आलं होतं, परंतु एकही विकेट या ठिकाणी प्रस्थापित करू शकला नाही तो निलेश. दरम्यान 4 चेंडू फेकी केले, 4 चेंडूमध्ये 1 चौकार आणि वैयक्तिक जर आपण विचार केला तर 6 धावा खर्च केलेत. अजूनही 2 चेंडूंचा खेळ या षटकातील शिल्लक असणाऱ्या समोर जाईल तो सलामीचा फलंदाज सुशांतला आपण पाहतोय, ज्या सुशांतनं एकमात्र षटकार मात्र जर आपण विचार केला तर 3 चेंडू देखील निर्धाव खेळून काढलेत. दरम्यान हा चेंडू लॉंगॉनच्या सीमारेषेकडे चेंडू फरार, चेंडू गेलाय 4 धावांसाठी, आणखीन 4 धावा ते शिरडोन संघाला. 25 धावा धावपलकावरती आपल्याला पाहायला मिळतात त्या शिरडोन संघाच्या. कोणत्याही गडी न गमावता एक चांगली सुरुवात आतापर्यंत ह्या दोन फलंदाजांनी शिरडोन संघाला मिळवून दिली. दरम्यान शेवटचा चेंडू असेल गोलंदाज निलेश मात्रेचा, सामोरे जाईल तो फलंदाज आपण पाहू शकता सुशांत, ज्या सुशांतनं 1 षटकार आणि 1 चौकाराचं योगदान आपल्या संघासाठी दिलंय. राईट ओव्हर द विकेट. हा चेंडू हलक्या हाताने चेंडूला क्लिक केला जातोय, चेंडू येतो तो फाईन लेग सीमारेषेबाहेर, आणखीन 1 चौकार. धावसंख्येचा जर विचार केला तर धावसंख्या 2 षटकांच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय तब्बल 29 धावा धावपल करते आपण पाहतोय. तिसऱ्या षटकासाठी गोलंदाज विकीचा वापर केला जाईल.
विकी एक डाव्याचा गोलंदाज आपल्याला मैदानावरती पाहायला मिळेल खार्डी संघाकडून. अंतिम तिसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावरती आपल्याला पाहायला मिळणार. मात्र दरम्यान जर फलंदाजांचा विचार केला तर सलामीसाठी जे 2 फलंदाज आपण पाहिले ते 2 फलंदाज आधुनिक खेळ करताना मैदानावरती पाहायला मिळतात. दरम्यान गोलंदाज सज्ज झालाय. षटकातील पहिला चेंडू या ठिकाणी आपण पाहू शकता. हा चेंडू बॅटची कळा, चेंडू ट्रायल झाला शॉट दरम्यानच्या क्षेत्रामध्ये. सेकंड स्लिपला आपण चेंडू पाहू शकाल. चेंडू जोपर्यंत अडवला जाईल तोपर्यंत पर्याप्त अवधी होता. एक धाव पूर्ण केली जाते आणि एका धावेने मात्र सांघिक धावसंख्येचा विचार केला तर बिनबाद 30 अशी धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. ती फर्स्ट सेक्शन मध्ये फलंदाजी करणाऱ्या या शिरढोण संघाची. आशिष आणि सुशांत ही सलामीची जोडी आपण पाहिली होती. पहिल्या चेंडूपासून सामना करत होती. अतिशय चांगला संघर्ष म्हणून या ठिकाणी केला जातो हे शिरढोण संघाच्या 2 फलंदाजांकडनं. दरम्यान हा चेंडू ह्या अंतिम षटकामध्ये प्रयत्न केला जातो मोठ्या पटक्यांचा. मात्र गोलंदाज देखील तितकाच हुशार गोलंदाज आपण पाहतो. खार्डी संघाचा विकीला पाहतोय, ज्या विकीच्या माध्यमातून या फलंदाजांना मात्र रोखण्याचं काम केलं जातं. आतापर्यंत 2 चेंडूमध्ये 2 सिंगल या ठिकाणी कन्वर्ट केल्या जातात या 2 फलंदाजांच्या माध्यमातून. दरम्यान हा चेंडू फुल लेनचा वापर मात्र अशा लेनचा जर आपण वापर केला तर सध्याच्या स्थितीचा आपण विचार केला तर आज क्रिकेटमध्ये अशा प्रकारचे खेळाडू झालेत की फुल लेनला सरास षटकार टोकणारे फलंदाज आपण अनेक संघांमध्ये पाहतोय आणि त्यापैकी एक आशिषला आपण मैदानावरती पाहू शकाल. आशिषच्या बॅटमधून येणारा हा पहिला षटकार आणि या षटकारासरसी मात्र धावसंख्या वेगानं पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळेल. तब्बल धावसंख्या 34 धावा डबलवरती आपण पाहू शकाल. निश्चित ती धावसंख्या मिमणीन बनवायची होती या शिरढोण संघाला. ती धावसंख्या आतापर्यंत पूर्ण केली जाते या शिरढोण संघाच्या माध्यमातून. दरम्यान पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज झाला. हा चेंडू निश्चित दिशा पाहावी लागेल. एक षटकार ठोकल्यानंतर दडपण निर्माण केले जाते ह्या गोलंदाजावरती आणि दडपणाखाली गोलंदाजी आपण पाहू शकाल. एक स्क्वेअर चेंडू आपल्याला पाहायला मिळाला आणि या स्क्वेअरच्या माध्यमातून धावसंख्या पाहायला मिळेल ती तब्बल 38 धावा. दरम्यान हा चेंडू पुन्हा एकदा लॉब केला. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आपण पाहू शकाल. साहिलला आपण पाहू शकला आणि साहिलनं हा पहिला झेल टिपलाय आणि फलंदाज बाद झाला. पहिला गडी या ठिकाणी बाद झालाय तो शिरढोण संघाचा. दोन फलंदाज वनडाऊनसाठी तकदीरला आपण जाताना पाहू शकाल. आशिषनं अतिशय चांगला दमदार खेळ दाखवला. सलग 3 चौकारांची हॅट्रिक, पहिली हॅट्रिक नोंदवली आणि त्यानंतर एक षटकार ठोकला. अतिशय चांगला खेळ. 20 धावसंख्येचा बहुमूल्य योगदान आपल्या संघासाठी दिलं. 7 चेंडूमध्ये तो परतल्यानंतर तकदीर या ठिकाणी वनडाऊनसाठी आलाय. मात्र दरम्यान सुशांतच्या बॅटमधनं आणखीन एक धाव येते आपल्या संघासाठी. एका धावाने मात्र सांघिक धावसंख्येचा विचार केला तर 39 धावा डबलवरती आपल्याला पाहायला मिळतात ते ह्या शिरढोण संघाच्या. षटकातील पुढचा चेंडू खेळण्याचा प्रयत्न, फलंदाज या ठिकाणी मात्र बाद झालाय. नौका फलंदाज होता. वनडाऊनसाठी येणारा हा फलंदाज आपण पाहिला आणि निश्चितच 3 षटकांचा खेळ देखील या ठिकाणी संपन्न होतोय. पहिल्या सत्रामध्ये फलंदाजी करत असताना या ठिकाणी धावसंख्या उभारली होती शिरढोण संघानं 39 आणि 40 धावसंख्येचं एक आव्हानात्मक टार्गेट असणार आहे ते खार्डी संघासमोर. तर येणारे 18 चेंडू आणि 40 धावसंख्या कशा प्रकारे बनवणार हा खार्डी संघ. यानंतरचा सामना असणार आहे शीळ विपक्ष वाकलन. गावदेव वाकलन आणि शील असा सामना यानंतर आपण पाहू शकाल. तर प्रदीप पाटील आणि शील संघाचा संगणक आपण याच्या नाणेफेकीसाठी. चला दोन्ही संघाचे संगणक आपण विलंब करायचा नाही कारण की फक्त 3 षटकांचा सामना आपण पाहतोय. तर पहिल्या सत्रातील 3 षटकं संपन्न झाली. त्यानंतर दुसऱ्या सत्राची फक्त 3 षटकं या ठिकाणी उर्वरित फेकणं बाकी असणार आहे. तर निश्चितच आपण याचा कोणत्या प्रकारचा विलंब करायचा नाही. एकोणचाळीस धावसंख्या बनवली ह्या पूर्वार्धामध्ये आणि उत्तरार्धाचा जर आपण विचार केला तर 40 धावसंख्या बनवावी लागेल विजयासाठी ती खार्डी संघाला. ज्या खार्डी संघाने ह्या स्पर्धेचा धावांचा उच्चांक नोंदवलाय तो 63 धावांचा. मात्र तो खार्डी संघ 3 षटकामध्ये 40 धावसंख्या बनवणार का असा मोठा प्रश्न या मैदानावरती उत्पन्न झालाय.
एक चांगली स्पर्धा संपन्न होताना आपण पाहतोय. गजानन स्पोर्ट वाकलन यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आणि या स्पर्धेसाठी सरळ हातचे ज्या देणगीदारांनी सहकार्य केलं त्यांचा या ठिकाणी उल्लेख करतोय. सन्माननीय किरण शेठ ठोंबरे आणि सन्माननीय आवेश गायकर यांच्या माध्यमातून जे थेट प्रेक्षेपण आपण घरबसल्या पाहतोय त्यासाठी स्पॉन्सरशिप आणि निश्चितच पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाचं जे पारितोषिक या ठिकाणी बक्षीस पाहतोय ते त्यांच्या माध्यमातून. त्यानंतर सावंतशेठ गायकर यांच्याकडनं बॉल, सत्यवान गायकर यांच्याकडनं बॉल आपण पाहतोय आणि त्यानंतर सावंतशेठ पाटील यांच्याकडनं तब्बल 5,000 रुपये आणि निश्चित मयूर भोईर यांच्याकडनं सिरीजसाठी शूज आपण पाहू शकाल आणि कमलाकर भोईर आणि फुलाजी भोईर यांच्याकडनं जी मंडपाची व्यवस्था केली त्या सर्वांचं या आयोजकांच्या वतीनं आभार व्यक्त करतोय. दरम्यान सामना सुरू होते. 40 धावसंख्येचं लक्ष गाठायचं आहे. पहिला चेंडू मात्र स्वैर फेकी केलाय शिरडोन संघाकडनं. गोलंदाज आपण पाहतोय, गोलंदाज धीरजला आपण पाहतोय. भाऊ ज्याला आपण म्हणतो धीरज, त्याला निकनेम भाऊ या नावाने संबोधला जातो, तो धीरज आपण पाहू शकाल. तर दोन्ही संघाचे संगणक आले. मी प्रकाश गायकर यांना विनंती करतो की आपले श्वासचे आपण नाणेफेकी करायची आहे. शिव आणि वाकलन या दोन संघांच्या दरम्यान नाणेफेकी होईल. स्ट्रायकिंग वरती फलंदाज प्रदीप आणि नॉन स्ट्रायकिंग वरती फलंदाज विकी. खाडी संघाची सलामी जोडी मैदानात आपण पाहतोय. शिव संघाने नाणेफेकी जिंकली. दोन्ही संघांना खूप खूप शुभेच्छा या पुढील होणाऱ्या सामन्यासाठी. दरम्यान बोलूया सामन्याकडे. आतापर्यंतचा जर विचार केला तर गोलंदाज धीरज ज्यानं स्वैर चेंडू फेकला होता त्यानंतर मात्र झेलचा प्रयत्न, त्याच्या आवाक्याच्या बाहेर चेंडू गेला मिड विकेट सीमारेषे बाहेर. खणखणीत असा षटकार. पहिला चेंडू स्क्वेअर, त्यानंतर निर्धाव चेंडू आपण पाहिला आणि त्यानंतर दमदार षटकार फलंदाज प्रदीपच्या बॅटमधून येतोय. या षटकाराच्या मदतीने मात्र संघ जाऊन पोहोचलाय तो 7 या धावसंख्येवरती. 40 धावसंख्या बनवायची आहे ह्या दुसऱ्या सत्रामध्ये. ती खाडी संघाला मी म्हटलं होतं ज्या खाडी संघानं या धावांचा उच्चांक नोंदवला ह्या स्पर्धेमध्ये. दरम्यान स्क्वेअर चेंडू, कारण की षटकार ठोकल्यानंतर गोलंदाजावरती मात्र थोडंसं दडपण आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र दडपणाला न जुमानता आपला नैसर्गिक खेळ मैदानामध्ये दाखवावा लागेल. तो ह्या भाऊला मात्र एकीकडे जर आपण विचार केला तर अतिशय चांगली सुरुवात या प्रदीपनं मिळवून दिली ती ह्या खाडी संघाला. उजव्या हाताचा हा वेगवान गोलंदाज आपण पाहतो शिरडोन संघाचा. दरम्यान चेंडू खेळून काढला तर मिडविकेटचा क्षेत्ररक्षक पुढे सरसावणार तोपर्यंत अवधी होता एक धाव पूर्ण केली जाते आणि एका धावेच्या मदतीने जर आपण सांघिक धावसंख्या पाहिली तर 9 धावा आपल्याला पाहायला मिळेल आणि प्रथमतः स्ट्राईक आपल्याला पाहायला मिळेल तो डाव्या हाताचा फलंदाज विकीच्या खात्यामध्ये. ज्या विकीनं पहिल्या सामन्याचा जर विचार केला तर अतिशय दमदार फलंदाजी केली होती. सलामीला गेला होता हा विकी. पहिल्या सामन्यामध्ये देखील अतिशय सुरेख फटकेबाजी ह्या विकीनं दाखवली होती. तीच काही कामगिरीची पुनरावृत्ती ह्या सामन्यामध्ये देखील जर केली तर ह्या स्पर्धेमध्ये अंतिम क्षणापर्यंत ह्या खाडी संघाला आपण पाहू शकाल. दरम्यान थोडंसं क्षेत्ररक्षणामध्ये परिवर्तन कारण की डाव्या हाताचा फलंदाज आपण पाहतो स्ट्रायकिंग वरती. त्या फलंदाजास्तव निश्चितच जे 2 क्षेत्ररक्षक आपण सीमालगत पाहतो त्यामध्ये एक लॉंगॉन आणि एक डीप मिड विकेट ला क्षेत्ररक्षक पाहायला मिळतो. दरम्यान गोलंदाज सज्ज झालाय. पंचांच्या डावीकडनं गोलंदाजी करताना पाहतोय. यावेळेस मात्र पहिल्या चेंडूचा सामना करत असताना विकीनं मात्र आपला बॅटचा फेस खोललाय आणि 6 या धावसंख्येनं आपला अकाउंट ओपन केलंय. धावसंख्या जाऊन पोहोचते ती तब्बल 15 या धावसंख्येवरती. जे वक्तव्य केलं होतं की आक्रमकता पहिल्या सामन्यामध्ये विकीची आपण पाहिली होती आणि त्याच्यामध्ये सातत्य या दुसऱ्या सामन्यामध्ये देखील आपण पाहतो विकीकडनं. षटकारानं आपली ओळख या मैदानावरती प्रस्थापित करताना विकीला आपण पाहू शकाल. या षटकारासरशी मात्र धावसंख्या जाऊन पोहोचली ती 15 या धावसंख्येवरती. 40 धावसंख्येचं आव्हान पूर्ण करत असताना आतापर्यंत पहिलं षटक मार्गस्थ असताना आपल्याला पाहायला मिळतात धावसंख्या त्या 15. अजूनही समीकरणाचा जर विचार केला तर अजूनही 25 धावसंख्येची आवश्यकता. मात्र येणारे चेंडू 14 आणि धावसंख्या बनवायची आहे ती 25.
ज्या प्रकारची सुरुवात आतापर्यंत ह्या खाडी संघाला मिळाली ते पाहता हा सामना खाडी संघ जिंकेल की काय असं चित्र मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतं. दरम्यान हा चेंडू मिस टायमिंग क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी जज करतो, मात्र मी म्हणेन त्या ठिकाणी जजमेंट चुकलं या क्षेत्ररक्षकाचं आणि त्याचा फायदा किती घेणार हा फलंदाज. ज्या फलंदाजानं पहिल्याच चेंडूवरती षटकार ठोकत आपली ओळख ह्या प्रेक्षकांना पटवून दिली होती त्या फलंदाजाचा मात्र या ठिकाणी झेल सोडला जातो ह्या शिरढोण संघाच्या क्षेत्ररक्षकाकडनं आणि त्याचा किती फायदा हा प्रतिस्पर्धी खाडी संघ घेणार आणि त्याचा परिणाम मी म्हणेन या शिरढोण संघाला भोगावा लागेल. धावसंख्या धावपळकावरती 17 आपण पाहतो. अजूनही षटकातील अंतिम चेंडू असणार आहे. निश्चित पंच या ठिकाणी आम्हाला विचारतात, मात्र पंचांना या ठिकाणी पूर्णतः माहिती पुरवली जाईल कारण की आमचे सुरेख गुणलेखक आपण पाहतोय राकेशला पाहिलं, प्रतीकला पाहिलं आणि आज जित भोईरला देखील गुणलेखनाच्या भूमिकेत आपण पाहतोय, ज्याला सातत्याने क्रिकेटच्या मैदानावरती इन ऍक्शन मध्ये आपण पाहिलं होतं, मात्र आज त्याला गुणलेखकाच्या भूमिकेत आपण पाहतोय. दरम्यान हा चेंडू बॅटचा संपर्क होत नाही, अंतिम चेंडू मात्र निर्धाव फेकी केला जातोय. दरम्यान षटक संपलाय. एका षटकाच्या खेळाच्या समाप्तीनंतर धावसंख्येचा जर विचार केला तर 17 धावा धावपळकावरती आपण पाहतोय त्या सेकंड सेक्शन मध्ये पाठलाग करणाऱ्या खाडी संघाच्या. अजूनही समीकरण जर पाहिलं तर येणारे 12 चेंडू आणि 12 चेंडू मध्ये 23 धावसंख्येची आवश्यकता असेल ती या खाडी संघाला. अजूनही 2 षटक म्हणजेच की येणारे 12 चेंडू आणि 12 चेंडू मध्ये 23 धावसंख्येची आवश्यकता. पहिलं षटक जर आपण पाहिलं तर पहिलं षटक थोडस महागडं आपण शिरढोण संघाच्या बाजूने जर विचार केला तर थोडंसं महागडं षटक आपल्याला पाहायला मिळालं ते शिरढोण संघाकडनं. ते गोलंदाज धीरजचं तब्बल 17 धावा पहिल्या P1च्या षटकामध्ये बहाल केल्या प्रतिस्पर्धी खाडी संघाला. मात्र त्यानंतर दुसरं षटक आशिषच्या खांद्यावरती सोपवलं जातं, ज्या आशिषनं पहिल्या सामन्यामध्ये सातत्याने मी उल्लेख करतो की पहिल्या सामन्यामध्ये फक्त 4 धावा खर्च केल्या होत्या, त्या आशिषवरती पुन्हा एकदा जबाबदारी टाकली. आपण पाहू शकाल गोलंदाजीसाठी सज्ज झालाय, बाले एनकडनं गोलंदाजी केली जाईल. या आशिषनं फलंदाजी देखील आज दुसऱ्या सामन्यामध्ये देखील चांगली केली, मात्र गोलंदाजी कशी असणार कारण की खूप काही निर्भर असेल या षटकावरती. एक टर्निंग पॉइंटचं षटक असेल कारण की इथनं जर कमी धावसंख्या खर्च केली तर मात्र या सामन्यामध्ये आपल्याला शिरढोण संघाची पकड पाहायला मिळेल, मात्र इथनं जर जास्तीत जास्त धावसंख्या उभारली ह्या खाडी संघानं तर निश्चितच खाडी संघ मात्र पुढे निघून जाताना आपल्याला पाहायला मिळेल. दरम्यान हा चेंडू लॉब केलाय, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी जज करताना पाहायला मिळतोय आणि हा झेल या ठिकाणी सोपा झेल पकडला जातो, फलंदाज बाद झालाय. पहिला गडी बाद होताना आपल्याला पाहायला मिळतो. प्रदीप या ठिकाणी बॅक टू पॅव्हिलियन. नवीन फलंदाज साहिलला या ठिकाणी पाचारित केला होता. मागील सामन्याचा सामना मॅचचा मानकरी ठरला होता मॅन ऑफ द मॅचचा तो फलंदाज आपण पाहू शकाल खेळपट्टीवरती. दरम्यान हा चेंडू खेळून काढला होता, एक्स्ट्रा कव्हरच्या सीमालगत चेंडूला अडवला जाईल तोपर्यंत अवधी होता. 2 धावा पूर्ण केल्या. तिसऱ्या धावेचा प्रयत्न कलेक्टिंग खराब आपण पाहू शकाल या ठिकाणी क्षेत्ररक्षकाने दाखवली आणि आणखीन एक धाव अतिरिक्तच्या स्वरूपामध्ये मी म्हणेन या ठिकाणी पूर्ण केली जाते कारण की 2 धावा पूर्ण केल्यानंतर 2 धावांवरती समाधान मानलं होतं. मात्र ज्या क्षणाला चेंडू सुटला यष्टीरक्षकाच्या हातातनं त्यानंतर तिसरी धाव एकवटली म्हणजेच की या 3 धावांनी जर संघाचा विचार केला तर 20 या धावसंख्येवरती आपल्याला पाहायला मिळेल.
तो खाडी संघ, या खाडी संघाला समीकरण उरलं होतं 12 चेंडूमध्ये 23 धावेचं. त्यानंतर पहिल्या चेंडूवरती सफलता प्राप्त केली, समीकरण बनलं 11 चेंडू आणि 23. त्यानंतर मात्र 3 धावा एकवटल्यात, पुन्हा एकदा समीकरण बनते ते 10 चेंडू आणि 20 धावसंख्येचं. म्हणजे प्रति चेंडू मागे 2 धावसंख्या बनवावी लागेल, म्हणजेच की 200च्या स्ट्राईक रेटनं धावसंख्या बनवायची आहे. बराच काळ चेंडू हवेमध्ये क्षेत्ररक्षक जज करतोय, सुशांत चेंडूच्या खाली आपण पाहतोय कोणतीच चुकी केली जात नाही, फलंदाज बाद झालाय. दुसरा फलंदाज या ठिकाणी खाडी संघाचा बाद होताना आपण पाहू शकाल. आणि खाडी संघ मात्र थोडासा का होईना अडचणीत सापडला जातो. ज्या 2 फलंदाजांवरती खूप काही निर्भर होतं ते 2 फलंदाज या ठिकाणी मात्र आपल्या संघाला अडचणीत सोडून आलेत. आणि त्यानंतर मात्र पूर्णतः जबाबदारी असेल या संघाला विजयाच्या दिशेने घेऊन जाण्याची, ती म्हणजेच की या सलामीच्या विकी याच्यावरती. तर नवीन फलंदाज मैदानावरती येताना आपल्याला पाहायला मिळेल, तो फलंदाज आपण पाहू शकाल, अक्षयला आपण मैदानात पाहू शकाल. निश्चित अपेक्षा केली होती साहिलकडनं मोठ्या पटक्यांची, मात्र पहिल्याच चेंडूचा सामना करत असताना साहिलनं मात्र आपला विकेट गमावलाय आणि संघाला मात्र अडचणीत सोडलाय. निश्चितच इथनं सामना कोणता संघ जिंकेल हे सांगणं थोडंसं कठीण झालंय. प्रेक्षक वर्गाच्या चर्चेला उदाहरण आपण पाहू शकाल की सामना कोण जिंकणार, खाडी संघ सामना जिंकणार की यावेळेस शिरढोण संघ सामना जिंकणार. दोन्ही संघ संघर्ष करताना आपण पाहतोय कोणताच संघ हार मानायला तयार नाहीये, कारण ही स्पर्धा मी म्हणेन अतिशय सुरेख स्पर्धा आणि थेट प्रेक्षक आपण स्पर्धेचं पाहतोय. घरबसल्या आपले प्रेक्षक या सामन्याचा आनंद घेताना आपण पाहतोय. तर निश्चितच कोणत्याच संघाला ह्या स्पर्धेतनं बाहेर जायचं नाही, मात्र तरी देखील एक संघाला ह्या स्पर्धेतनं माघार घ्यावी लागेल. जो संघ इथनं खराब आपला परफॉर्मन्स दाखवेल त्याला मात्र या स्पर्धेला अलविदा करावा लागेल. दरम्यान आशिष, ज्या आशिषनं मागील सामन्यामध्ये देखील आपली गुणवत्ता दाखवली होती, तोच आशिष या सामन्यामध्ये गोलंदाजी देखील अतिशय चांगली करताना आपण पाहतोय. दरम्यान हा चेंडू, आणखीन एक चेंडू निर्धाव, सातत्यानं कौतुक करावं तितकं थोडं असणार या गोलंदाजाचं. कारण की मी म्हटलं होतं पहिल्या सामन्यामध्ये देखील कमबॅकची आवश्यकता असताना कमबॅक दिला होता या आशिषनं. आणि ह्या सामन्यामध्ये देखील पहिल्या षटकात तब्बल धीरजनं 17 धावा बहाल केल्या होत्या या खाडी संघाला आणि अशा क्षणाला चेंडू दिला होता या आशिषच्या हातामध्ये. आशिषनं अतिशय चांगली गोलंदाजी केली. आतापर्यंत जर विचार केला तर 2 फलंदाज देखील बाद केलेत या आशिषनं आणि धावसंख्येचा विचार केला तर 3 धावा खर्च केल्यात आणि त्यामध्ये देखील 1 धाव मी म्हणेन क्षेत्ररक्षकाच्या चुकी कारणास्तव या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघाला लाभली. म्हणजेच की फक्त 2 धावा मी म्हणेन ह्या गोलंदाजाने खर्च केल्या असाव्या. अतिशय चांगली गोलंदाजी, जितकं कौतुक करावं तितकं थोडं आपण पाहू शकाल. पहिल्या कक्षामध्ये देखील त्याचं कौतुक केलं जात आहे. सातत्यानं समर्थकांमध्ये टाळ्यांचा जल्लोष आपण पाहू शकाल शिरढोण संघाच्या खेळण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान हा चेंडू दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय, मात्र एका धावेवरती समाधान मानावं लागलं. एका धावेने मात्र धावसंख्येचा जर विचार केला तर 21 धावा धावपलकावरती या षटकामध्ये देखील फक्त 4 धावा आल्या. जी गोलंदाजी मागील सामन्यामध्ये फक्त 4 धावा दिल्या होत्या तशीच गोलंदाजी आणि तीच मी म्हणेन क्रुशल मुवमेंटला सामना आला असताना ती गोलंदाजी केली जाते ह्या आशिषकडनं. फक्त 4 धावा आणि समीकरण बनतंय ते येणारे चेंडू 6 आणि 6 चेंडूंमध्ये 19 धावसंख्येची आवश्यकता. या दरम्यान सन्माननीय आमचे किरणजी ठोंबरे साहेबांचं शुभागमन आपण पाहू शकाल, ज्यांच्या माध्यमातून आपण पाहतो ह्या स्पर्धेचा जर आपण विचार केला तर जेटीसीच्या माध्यमातून जे थेट प्रेक्षेपण आपण पाहतो, म्हणजे की लाईव्ह स्पर्धा ही युट्यूबच्या माध्यमातून दाखवली जाते, त्याच्यासाठी आमचे पॅकर्स आपण पाहतोय. ते आमचे सन्माननीय किरणजी ठोंबरे साहेबांचे या ठिकाणी शुभागमन होताना आपल्याला मैदानावर आमच्या मंचावरती आपण पाहू शकाल. अतिशय चांगल्या व्यक्तिमत्व ज्यांच्या माध्यमातून एक मोठी शृंखला देखील आपण कोणीच्या मैदानावरती पाहतोय. स्वर्गवासी चंद्रशेठ ठोंबरे स्मृती चषक ज्यांच्या माध्यमातून पाहतोय, त्या स्पर्धेचे मुख्य आयोजक आणि एक झुंजार नेतृत्व ज्यांच्या माध्यमातून आपण सातत्याने पाहिलंय ते आमचे सन्माननीय किरणजी ठोंबरे साहेबांचे या ठिकाणी शुभागमन आपण पाहू शकाल. या साहेब या स्पर्धेमध्ये आपलं सहर्ष स्वागत आणि त्यांच्या समवेत आमचे आवेश गायकर, त्यांचे सर्व सहकारी, या तमाम सहकाऱ्यांचं मी माझ्या वतीनं आमच्या आयोजकांच्या वतीनं खूप खूप स्वागत करतोय. दरम्यान वलव्या सामन्याकडे साहेबांच्या माहितीसाठी सामना रंगतो या ठिकाणी खार्डी आणि शिरढोण या 2 संघांच्या दरम्यान अंतिम षटकामध्ये 19 धावसंख्येची आवश्यकता आपण पाहू शकाल खार्डी संघाला. दरम्यान पहिला चेंडू गोलंदाज तकदीरचा, यावेळेस मात्र लेग स्टंप सोडून जाणारा हा चेंडू पंचांनी स्वैर घोषित केला. अवंतर धावसंख्येमध्ये वाढ, समीकरण पुन्हा एकदा बदलताना आपण पाहू शकाल. समीकरण होतं 6 चेंडू 19 धावसंख्येचं, मात्र
पहिला चेंडू स्वर फेकल्या कारणास्तव समीकरण बनतंय ते येणारे 6 चेंडू आणि 18 धावसंख्येची आवश्यकता असणार आहे ती खार्डी संघाला. ज्या विकीने पहिल्या सामन्यामध्ये हाकार माजवला होता त्या विकीला मात्र शांत ठेवले या दुसऱ्या सामन्यात. मात्र दरम्यान चेंडू लॉब केलाय, उत्तुंग असा षटकार आपण पाहू शकाल. ज्या क्षणाला खार्डी संघाला आवश्यकता होती त्या क्षणाला षटकार आलाय आणि इथनं सामन्यामध्ये मात्र पुन्हा एकदा शिरकाव पाहू शकाल तो खार्डी संघाचा. निश्चित 17चं समीकरण आपल्याला पाहायला मिळेल, कारण की ज्या वेळी किरणजी ठोंबरे साहेबांचं शुभागमन मंचावरती आपण पाहतोय त्यानंतर निश्चितच 17ची आठवण करून दिली जाते. 1717चं रोख रक्कम कॅश प्राइज षटकार हॅट्रिक, विकेट हॅट्रिक आणि चौकार हॅट्रिक साठी असेल. तर निश्चित विचार केला तर विकेट हॅट्रिक साठी 517चं आपण हे पाहू शकाल पारितोषिक. अशा प्रकारची पारितोषिकं लावली जातात. निश्चितच या साहेब आपलं स्वागत आहे. मात्र कोणता फलंदाज या ठिकाणी ते पारितोषिक कमवणार? 1717चं पारितोषिक 3 षटकारांसाठी आपण पाहू शकाल फलंदाजाला लाभलंय, तर गोलंदाजाला 517चं पारितोषिक. दरम्यान हा चेंडू बराच काल हवेमध्ये पॉईंटचा क्षेत्ररक्षक पुढे आलाय, चुकी दाखवत नाही, फलंदाज बाद झाला. प्रत्येक चेंडूवरती सामन्याचं चित्र, कधी सामना शिरढोण संघाच्या बाजूनं तर कधी सामना खार्डी संघाच्या बाजूनं. सामना कोण जिंकेल अजूनही क्रिकेटचा थरार मैदानावरती आपण पाहतोय. पहिला चेंडू स्वर, त्यानंतर एक उत्तुंग षटकार पाहिला. सामन्याचं चित्र पाहिलं होतं. 4 चेंडूमध्ये 12 धावसंख्येची आवश्यकता उरली होती आणि त्या क्षणाला मात्र या ठिकाणी संघाला मात्र अडचणीत सोडतो तो फलंदाज विकी आणि नौका फलंदाज मैदानात जाताना आपल्याला पाहायला मिळेल तो खार्डी संघाचा फलंदाज आपण जाताना पाहू शकाल निलेश म्हात्रे. निश्चित निलेश म्हात्रे मैदानात जाताना आपण पाहू शकाल, कारण की आपण पाहिलं 2 षटकांमध्ये जीत होईल या संघाला तब्बल जर आपण विचार केला 23 धावसंख्येची गरज होती. त्या क्षणाला षटक फेकलं, अतिशय महत्वाचं षटक होतं ते गोलंदाज आशिषचं, ज्याने फक्त 4 धावा खर्च केल्या आणि त्यानंतर 6 चेंडूमध्ये 19 धावसंख्येची गरज असताना एक षटकार ठोकला होता विकीनं, संघाच्या आशा जिवंत केल्या होत्या. मात्र तो विकी बाद झाल्यानंतर नौका फलंदाज निलेश आपण मैदानामध्ये पाहू शकाल, तर त्याच्या साथीला अक्षय हे 2 नौके फलंदाज मैदानावरती पाहू शकाल. अजूनही आवश्यकता असणार आहे. येणारे चेंडू शिल्लक आहेत 4 चेंडू शिल्लक असणार आहेत आणि 4 चेंडूमध्ये 12 धावसंख्येची आवश्यकता. अजूनही सामना दोन्ही संघाच्या बाजूने पाहतोय. 4 चेंडू आणि 12 धावसंख्येची गरज. दरम्यान हा चेंडू खेळून काढला तो कार्पेटच्या साहाय्याने चेंडू ट्रॅव्हल झाला मिडविकेटच्या क्षेत्रामध्ये. अतिशय देखणं क्षेत्ररक्षण, तिहेरी भूमिका मिमेनन या आशिषच्या माध्यमातून फलंदाजी असो गोलंदाजी असो किंवा क्षेत्ररक्षण असो अष्टपैलू कामगिरी कशी असावी याचं ज्वलंत उदाहरण या ठिकाणी सेट करताना आपल्याला पाहायला मिळतो तो आशिष. आणि दरम्यान एक धाव एकवटली जाते. एका धावेनं धावफलकावरती धावसंख्येचा जर विचार केला तर धावा पाहायला मिळतात 29 धावा. अजूनही 11 धावसंख्येची आवश्यकता. मात्र चेंडू शिल्लक आहेत ते फक्त 3 आणि गरज असणार आहे 11 धावेची. आणि 10 जरी बनवल्या तरी नाणेफेकीच्या आधारावरती खार्डी संघ विजय होऊ शकेल. दरम्यान षटकार, पुन्हा एकदा सामन्याला कलाटणी. सामना कसा व्हावा? निश्चितच अशा प्रकारचा सामना असावा आपण पाहतोय, कारण की ज्याप्रमाणे आपण पाहिलं प्रत्येक चेंडू स्पर्शित सामन्याचं चित्र बदलताना मैदानावरती पाहायला मिळतंय. सामना थरार क्रिकेटच्या मैदानावरती आपल्याला पाहायला वाटतं. प्रेक्षकांची मनं जिंकणारा सामना, प्रेक्षकांची धडधड वाढवणारा सामना मैदानावरती आपण पाहतोय. समीकरण पुन्हा एकदा बदलते. धावसंख्या धावफलकावरती 35 धावा, अजूनही 2 चेंडू आणि 5 धावसंख्येची आवश्यकता. नाणेफेकीच्या जोरावरती 4 जरी काढल्या तरी देखील विजय होऊ शकेल हा खार्डी संघ. सामना चुरशीचा सामना कशाला म्हणतात त्याचं ज्वलंत उदाहरण आपण मैदानात पाहतोय. अंतिम षटकामध्ये 19 धावसंख्येची आवश्यकता असताना अजूनही समीकरण आलंय 2 चेंडू आणि 5 धावसंख्येची आवश्यकता. गोलंदाज तकदीर याच्यावरती मात्र पूर्णतः जबाबदारी असणाऱ्या विजयाच्या दिशेने घेऊन जाण्याची शिरढोण संघाला. दरम्यान हा चेंडू बॅटची कडा, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात, फलंदाज बाद झालाय. मात्र या ठिकाणी आपण पाहू शकाल पंच आपण सांगायचं कव्हर झालाय की नाही झालाय, कारण की नौका येणारा फलंदाज स्ट्रायकिंगवरती असेल. निश्चितच पंच या ठिकाणी दर्शवतात की नौका येणारा फलंदाज आपल्याला स्ट्रायकिंगवरती पाहायला मिळेल. मात्र नौका येणाऱ्या फलंदाजाला विजयासाठी चौकार ठोकावा लागेल, कारण की 1 चेंडू 5 धावसंख्येची आवश्यकता. अंतिम चेंडू जर चौकार ठोकला तरी देखील नाणेफेकीच्या आधारावरती सामना जिंकू शकेल. नौका फलंदाज कमलाकर हा मैदानात जाताना आपल्याला पाहायला मिळतो. निश्चित अतिशय देखणा सामना,
क्रिकेटचं थरार मैदानावरती आपल्याला पाहायला मिळालं. ज्या खाडी संघाने पहिल्या षटकात तब्बल 17 धावा एकवटल्यानंतर असं वाटलं होतं की सामना सहजगत्या जिंकला जाईल हा खाडी संघ. मात्र त्यानंतर अतिशय सुंदर गोलंदाजी आणि तितकं सुंदर क्षेत्ररक्षण या शिरढोण संघाने दाखवलं आणि सामन्यामध्ये अजूनही जिवंतपणा ठेवला. अजूनही एक चेंडू आणि 5 धावसंख्येची आवश्यकता या मैदानावरती पाहायला मिळते. अंतिम चेंडू, टाळ्यांच्या गजरात ह्या चेंडूचं आपण स्वागत करायचं पाहू शकाल. चला आपण जास्त विलंब करू नका. ज्या रिदमने सामना सुरू झालाय त्या रिदमने सामना संपला. तर निश्चित जे प्रेक्षक या सामन्याचा आनंद घेतात त्यांना मात्र आनंद लुटता येईल या क्रिकेटचा. अंतिम एक चेंडू आणि 5 धावसंख्येची आवश्यकता. निश्चित प्रेक्षकांची मन जिंकणारा हा सामना आपण पाहतोय. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना. खाडी संघ जो पाठलाग करतो 40 धावसंख्येचा आणि समीकरण 35 धावसंख्या बनवली ती 1 चेंडू आणि 5 धावा. दरम्यान हा चेंडू खेळण्याचा प्रयत्न, मात्र चेंडू बॅटचा संपर्क होत नाही आणि सामना